मोगाच्या भावा बहिणींनो, एक चेडू डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट असलेले त्याने एका जो पंचर काढणारा चेडू असलेलो त्याच्या वांगडा काजार केले. ते कसे केले काजार तुमका सांगता. त्यांचे काजार अगोदरच झालेले, पण कुठल्या कसले तरी रिझन असले तेका लागून त्यांचे डिवोर्स झाले. त्या चेडवान कितें केले, मस्तपैकी अभ्यास केलो, स्टडी केले आणि मागीर ते डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट झाले. आणि एक दीस कितें जालें, ते चेडू डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट असलेले ते गाडी घेऊन आपले ड्रायव्हर वांगडा गाडी घेऊन वचत असले कुठल्या तरी मिटिंगसाठी, आणि ती गाडी पंक्चर झाली. मागीर ते स्टेपनी म्हणजे ते एक व्हील असतात स्टेपनी ते नसलेले, आणि त्या ड्रायव्हराक कितें माहीत नसलेले की त्यांचे कितें पंक्चर काडूचे माहीत नसले. पण त्या ड्रायव्हराक म्हटलें माझ्याकडे एक मनशाचो नंबर आसा, ताका फोन लावले. ताका फोन लायलो तर त्यो चेडो लगेच येयलो आणि पंक्चर सगळी काडली. आणि पळयता तर कोण, तेजी बायल असलेली ती, कळलें. आणि मागीर त्या बायलेन ती डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट असलेली त्याने कितें केलें, ताका कितें उलोवंक एक पाकीट दिलें, त्या 5,000 रुपये घातले आणि नंबर दिलो आणि म्हटलें फोन कर. एक दीस जाले, ताका भीती वाटली, तो पंक्चर काडलो म्हणजे परत कसो फोन करतलो, परत फोन कसो करतलो. मागीर ते कसो तरी भिवून फोन केलो. मागीर ती म्हटली एक दीस ह्या गार्डनात ये. गार्डनात इले, दोगा पयली एक दीस इले सांजेचे, तिची डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटची सगळी ड्युटी सोंपली. मागीर ती गार्डनात येयले आणि मागीर म्हटलें सॉरी हा. त्या घोवाक म्हटलें सॉरी, माझ्या मायन सांगितलें म्हणून हे सगळें हांवें केलें. तूं गरीब असलेले पण तुझ्या घरात म्हाका पण तुवें मदत केले अभ्यास करूक आणि हे केले सगळं, पण माझी चुकी असलेली म्हटली ती चेडू. माझ्या मायक लागून हांवें तुका सोडले, पण आता तू कितें कर, आता मागीर परत काजार जा म्हटलें. त्या जो ह्यो असलेलो पंक्चर काडणारो मनीस तेका ते घेऊन गेले मंदिरात एका आणि काजार करून टाकले त्याच दिसा राती 9 वाजता. ही कहाणी आसा. म्हणजे कोणाची चुकी आसा ती तुमकां कळाली आता.